तात्या स्कूटर इकलस? होय इकलं. अरे अण्णांची शेवटची आठवण होती ती विकलस? अरे माहिती आहे शेवटची आठवण होती, पण आता पेट्रोल किती महाग झाला बघलं. 100 टेका किला 100. तात्या स्वस्त झाला पेट्रोल 5 रुपयान गेल्या आठवड्यात. अरे माहिती आहे पेट्रोल स्वस्त झाला 5 रुपयान. मेल्यानी सगळे कपडे काढून घेतल्यानी आणि चड्डी ठेवल्यानी आमका. इज्जत आमची राखूक आणि स्वतःची सुद्धा. आणि त्याच्या पुढे आहे ते मालवण आणि कुडाळचे रस्ते. अरे रस्त्याची चाळण झाली आहे नुसते. खड्डे खयचो रस्तो खयचो ताव कळना नाही. आणि माझो झील शेवटच्या वर्षाक शिका का कुडाळात शाळेत कॉलेजात जाता. माका त्याच्याबद्दल रिस्क घेऊचीच नाही. माझ्याकडे कायम गाडी मागित असता तो, पण मी देणंही नाही. आणि आमचा सरकार एवढा भिकारचोटा ना, त्यांका बळी बळी लागता. बळी कायम बळी लागता. कोणतरी त्या रस्त्याक मालवण कुडाळच्या रस्त्याक ना आपटान मरतलो, ऍक्सिडेंट होऊन मरतलो ना, तेव्हा ह्या रांडेच्या अंका जाग येतली. तोपर्यंत ह्यांचे डोळे उघडायचे नाही. माका माझ्या जिल्ह्याचो बळी देऊचो नाही देऊचो माका माझ्या जिल्ह्याचो बळी. होय होय रे बाबा, मी जातोय माका भात कापून जाऊचो. ह्या भ्रष्ट सरकारामुळे माका आमच्या अण्णाची शेवटची आठवण इकूची लागली. अण्णाची स्कूटर. आणि काय काय इकूक लावता या सरकार. देवा देवा तुकाच काळजी रे देवा. बाबल्या लिवलं पेपर लिवलं. शेवटचा पेपर होतो मा तो. हा चलत. हा सावकाशी गाडी हळू चालव. हा पिंट्याक पण सांग हळू बस. काय ते व्यवस्थित यावा. रस्ते धड नाही होत. तात्या तात्या घात झालो. तात्या घात झालो. आपल्या झाला काय असं धावत सोईल. तात्या तात्या बाबल्याचं ऍक्सिडेंट झालो आणि बाबलो गेलो. काय जीना जीना रे उड़ा गुलाल माही तेरी चुनरिया लहराए. जीना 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 रे उड़ा गुलाल माही तेरी चुनरिया लहराए. रंग तेरी रीत का रंग तेरी प्रीत का रंग तेरी जीत का है. लाई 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 रंग तेरी रीत का रंग तेरी प्रीत का माही तेरी चुनरिया लहराए. जब जब मुझ पे उठा सवाल माही तेरी चुनरिया लहराए. जीना जीना रे उड़ा गुलाल माही तेरी चुन